काही दिवसांपूर्वी मी एक कम्युनिटी पोस्ट केली होती. त्यामध्ये विचारलं होतं की तुम्हाला माझी किचन टूर पाहायला आवडेल की माझ्या पूर्ण घराची टूर पाहायला आवडेल. तर त्यानुसार मला खूप छान रिस्पॉन्स भेटले आणि मी अगदी कन्फ्यूज होऊन गेले होते की नक्की मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू. दोन्ही गोष्टींना छान प्रतिसाद मला मिळाला. म्हणून फायनली मी आज घेऊन आलेली आहे माझ्या किचनची पूर्ण डिटेल टूर. मी माझं किचन कशा प्रकारे ऑर्गनाइज केलेलं आहे आणि ते कशा प्रकारे स्वच्छ ठेवण्याचा मी प्रयत्न करते. सहज मला गोष्टी सापडतील या प्रकारे मी त्या कशा मॅनेज केलेल्या आहेत हेच मी या व्हिडिओमधून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ही आहे माझ्या किचनची एंट्री आणि किचनच्या एंट्रीला मी अशा प्रकारे एक हँगिंग धूपदाणी लावलेली आहे. यामध्ये मी धूप लावते किंवा कधी कधी कॅन्डल सुद्धा लावते. इथे मी हे लावलंय कारण बरोबर देवघराच्या समोरच ही जागा आहे आणि हे मी ऑनलाईनच परचेस केलेलं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. त्याच्या जस्ट बाजूला म्हणजेच किचनच्या एंट्रीच्या लेफ्ट साईडला मी अशा प्रकारे किचनची एंट्री थोडीशी डेकोरेट करण्यासाठी प्लास्टिकच्या चॉपिंग बोर्डपासून अशा प्रकारचं वॉल डेकोर बनवलेलं आहे. भाज्या कट करताना प्लास्टिकचे पार्टिकल्स त्याच्यामध्ये जातात हे असं मी ऐकलं होतं, म्हणून त्या प्लास्टिकच्या कटिंग बोर्डचा असा वापर मी इथे केलेला आहे. त्यानंतर येतो फ्रीज. फ्रीजवर अशा प्रकारे फ्रीज मॅग्नेट्सचं कलेक्शन मी केलेलं आहे. जिथे जिथे मी फिरायला जाते तिथून अशा प्रकारे मॅग्नेट्स गोळा करत असते आणि अजून पूर्ण फ्रीज मला असाच भरवायचा आहे. होप सो तो लवकरच पूर्णपणे भरेल. यातले काही फ्रीज मॅग्नेट हे हँड पेंटेड आहेत. फ्रीजच्या वरती मी जास्त काही सामान ठेवलेलं नाहीये. जस्ट एक कटलरी होल्डर ठेवलेला आहे आणि त्याच्या शेजारी लाकडी बडीशेपचं भांडं आहे. त्याच्यामध्ये मी बडीशेप ठेवलेली आहे. त्याच्याच मागे एक एक्स्ट्रा अशी फ्रूट बास्केट माझ्याकडे आहे. जेव्हा जास्तीची फळं घरामध्ये येतात तेव्हा मी या बास्केटचा यूज करते. इतर वेळी तिला मी असंच इथे फ्रीजवर ठेवून दिलेलं असतं. त्यानंतर नेक्स्ट माझा फ्रीजचा मी व्ह्यू तुम्हाला दाखवते. हा फ्रीजचा पूर्ण व्ह्यू आहे आणि सॅमसंग कंपनीचा कन्व्हर्टेबल फ्रीज आहे. याचा यूज मी कधी कधी पूर्णपणे फ्रीज म्हणून पण करू शकते. आणि त्याच्या जस्ट बाजूला एक स्टीलचं रॅक आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारे मी कांदा, बटाटा, लसूण या भाज्या अरेंज केलेल्या आहेत आणि प्रत्येक भाजीच्या खाली मी अशा प्रकारे न्यूजपेपर टाकलेला आहे. ते खराब होऊ नये आणि खाली त्याचा कचरा वगैरे पडू नये म्हणून. किचनमध्ये एंट्री केल्यानंतर बरोबर राईट साईडला देवघर आहे. देवघर किचनमध्ये ठेवण्याचं कारण असं की ही ईशान्य दिशा आहे, म्हणजे माझ्या पूर्ण घराची ही ईशान्य दिशा आहे. ईशान्य दिशेला देवघर ठेवावं असं म्हणतात. ईश्वराची दिशा असते ही. सो त्यामुळे मी देवघर इथंच ठेवलेलं आहे. देवघराच्या जस्ट शेजारीच अशी स्टीलची एक रॅक आहे. माझं किचन नॉन मॉड्युलर आहे त्यामुळे मला या रॅकचा खूपच यूज झालेला आहे. वरच्या रोमध्ये मी अशा प्रकारे स्टीलचे मोठे डब्बे ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये मी एक्स्ट्राची ग्रोसरी जी आहे ती भरून ठेवलेली आहे. ते मला कधीतरीच 15 ते 20 दिवसातून लागतात म्हणून मी वरती ठेवलेलं आहे आणि त्यांना हाईटनुसार मी अरेंज केलेलं आहे. सो दिसायला ते व्यवस्थित दिसतात. त्याच्याच नेक्स्ट रोमध्ये रोज लागणारे डाळी, बेसन पीठ, साबुदाणा वगैरे असं स्टोअर केलेलं आहे. थोडेसे मसाले पण आहेत जे की मी रोजच्या वापरामध्ये आपल्याला लागतात आणि मसाले ठेवण्यासाठी मी मोस्टली काचेच्याच कंटेनरचा यूज करते. चपातीला तेल लावण्यासाठीचं तेल मी छोट्याशा डब्यामध्ये ठेवलेलं आहे. तर त्याच्या खाली खराब होऊ नये म्हणून एक छोटी प्लेट पण मी ठेवलेली आहे. आणि रॅकवर मी अशा प्रकारे न्यूजपेपर्स टाकलेले आहेत, जेणेकरून फोडणी दिल्यानंतर जे तेल उडतं त्याच्यामुळे चिकट होण्याची शक्यता असते, धूळ पण बसते, त्यामुळे ते प्रोटेक्ट राहावं म्हणून. इथे शेजारी तेलाची बॉटल आहे. त्याच्या खाली सुद्धा मी प्लेट ठेवलेली आहे. खालच्या रोमध्ये प्लेट्स ठेवण्यासाठी अशी जागा आहे. त्याच्यामध्ये कटिंग बोर्ड, पोळपाट, बेलन असं सगळं मी ठेवलेलं आहे. काही ताटं आहेत, प्लेट्स, तवा अरेंज केलेला आहे ज्यात चपाती, भाकरी आणि डोशाचा तवा सुद्धा आहे आणि एक ट्रे सुद्धा ठेवलेला आहे. यामध्ये मोठी ताटं आणि प्लेट्स मी अशा प्रकारे अरेंज केलेले आहेत जेणेकरून मला ते घेण्यासाठी सोपं पडावं. त्याच्या शेजारी एक छोटा सेक्शन आहे. त्याच्यामध्ये मी काही बॉल्स आणि मसाल्याचे डब्बे ठेवलेले आहेत. जे पावडर मसाले असतात जसं की हळद, धना पावडर, लाल तिखट हे मी वरच्या स्टीलच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि खालचा जो डब्बा आहे त्याच्यामध्ये मी खडे मसाले स्टोअर करते. ते कशा प्रकारे स्टोअर करते तुम्हाला दाखवते. मसाल्याच्या डब्यामध्ये अशा प्रकारचे टिश्यू पेपर्स टाकले ना, जेणेकरून मसाल्याचा डब्बा खराब होणार नाही आणि वेळच्या वेळी ते पेपर्स मी चेंज करते. त्यामुळे मसाल्याचा डब्बा नेहमी स्वच्छ दिसतो आणि त्यानंतरच मी अशा प्रकारे मसाले त्यामध्ये ठेवून घेते. यामुळे काय होतं, मसाल्याचा आपला डब्बा ऑर्गनाइज दिसतो, स्वच्छ दिसतो आणि त्याला वेळच्या वेळी जास्त घासण्याची गरज पडत नाही.
आपले थोडेसे कष्ट कमी होऊन जातात, म्हणून मी एक अशी ट्रिक वापरते. त्यानंतर खडे मसाले ठेवण्यासाठी हा कंटेनर मी यूज करते. याच्यामध्ये मी सगळे खडे मसाले ठेवते आणि हे दोन्ही डबे मी एकत्रच ठेवते, जेणेकरून मला सापडण्यासाठी सोपं जातं. मसाल्यांच्या डब्याच्या खालीच छोट्या प्लेट्स ठेवण्यासाठी एक जागा आहे. प्लेट्स बरोबरच मी तिथे आप्पे पात्र, कांदा भाजण्याची जाळी आणि छोटा ट्रे वगैरे असं सगळं ठेवलेलं आहे. एक कात्री ठेवलेली आहे एमर्जन्सीला मला मिळावी म्हणून. त्याच्याच खाली मोठ्या काचेच्या बरण्या आहेत, त्यामध्ये साठवणीचा मसाला ठेवलेला आहे. मसाले मी काचेच्या बरण्यांमध्ये स्टोअर करते, कारण त्यांचा रंग आणि चव जास्त दिवस तशीच टिकून राहते म्हणून. शेजारीच 2 प्रकारचे तांदूळ, शेवया आणि थोडंसं सोयाबीन वगैरे मी स्टोअर केलेलं आहे. त्यानंतर पाणी पिण्यासाठीची फुलपात्री आणि ग्लासेस ठेवलेले आहेत. मला चमचा वगैरे अडकवण्यासाठी वेगळी अशी काही जागा नाही आहे. रॅकलाच असे हुक्स आहेत, सो त्यांचाच मी वापर करते. एकामध्ये मी चहासाठी लागणारं सगळं साहित्य ठेवलंय, जसं की चहाची गाळण, आलं किसण्याची किसणी वगैरे. त्याच्याच नेक्स्ट हुकमध्ये मी भाजीसाठी लागणारे सगळे चमचे ठेवलेले आहेत. यामुळे मला ते सापडायला सोपे जातात. त्याच्या शेजारच्या हुकमध्ये मी चपाती भाकरीसाठी वापरण्यात येणारे उलथणे वगैरे ठेवलेले आहेत आणि त्याच्या शेजारी तळण्यासाठी लागणारे चमचे आणि तूप गाळण्यासाठी लागणारे गाळण ठेवलेली आहे. त्याच्या नेक्स्ट रोमध्ये स्टीलच्या मोठ्या पातेल्यांचा सेट आहे. एकामध्ये एक अशा प्रकारे ती पातेली मी ठेवलेली आहेत जागा वाचवण्यासाठी, आणि ती जास्त करून यूजमध्ये होत नाहीत, मला कधीतरीच लागतात. त्याच्याच वरती मी अशी स्टीलची कढई आहे मोठी, ती ठेवलेली आहे. पुरणाची जाळी, भाजी धुण्यासाठीची जाळी वगैरे ठेवलेली आहे. आणि शेजारी सुद्धा एक भाजी धुण्यासाठीची एक चाळण आहे, ती ठेवलेली आहे. त्याच्यावर वेगवेगळ्या कढया ठेवलेल्या आहेत. कमी लागणाऱ्या कढई मी खाली ठेवलेल्या आहेत आणि ज्या कढया मी रोज वापरते त्यांना वरच्या साईडला ठेवलेलं आहे. दूध तापवण्याची पातेली मी सेपरेट ठेवलेली आहे, कारण त्यांना दुसऱ्या भांड्यांचा वास लागू नये म्हणून. चहाचा पॅन सुद्धा मी अशा प्रकारे सेपरेटच ठेवलेला आहे. तर खालच्या रोमध्ये स्टीलचे मोठे डबे ठेवलेले आहेत. त्यामध्ये गव्हाचं पीठ, साखर आणि एक्स्ट्राची ग्रोसरी स्टोअर करून ठेवलेली आहे. मोठ्या पिठाच्या डब्यावर मी अशा प्रकारे एक छोटा स्टीलचा डब्बा ठेवलेला आहे. त्यामध्ये मी गव्हाचं पीठ ठेवते. चपातीला लावण्यासाठी जे पीठ आपण वापरतो ते रोज घेण्यापेक्षा अशा प्रकारे एक सेपरेट डब्बा मी मेंटेन केलेला आहे. यातलंच पीठ लावायचं आणि पुन्हा हा डब्बा असा झाकून ठेवून द्यायचा, जेणेकरून मोठा जो मेन डब्बा आहे आपला पिठाचा तो स्वच्छ राहतो आणि त्याला आपले खराब हात लागत नाहीत. गव्हाच्या पिठाच्या डब्यामध्ये किंवा ज्वारीच्या पिठाच्या डब्यामध्ये चाळणी बरोबरच असा एक मोठा चमचा मी ठेवलेला आहे, ज्याचा यूज मी पीठ घेताना करते. या पूर्ण 1 चमच्याच्या पिठामध्ये 3 चपात्या होतात असं माझं माप आहे. त्याचा खूप मला यूज होतो. जेव्हा गेस्ट वगैरे येणार असतील तर किती चपात्या करायच्या याचं टेन्शन मला येत नाही. नेक्स्ट डब्यामध्ये मी अशा प्रकारे एक्स्ट्राची ग्रोसरी स्टोअर करून ठेवलेली आहे. वरच्या डब्यांमध्ये ग्रोसरी संपते तेव्हा यातून सामान मी तिकडे शिफ्ट करते. त्याच्याच वरती एक कुकीजचा डब्बा ठेवलेला आहे. बिस्किटचे पॅकेट्स फोडल्यानंतर ते नरम पडू नये म्हणून ते अशा डब्यांमध्ये मी स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि शेंगदाणे आणल्यानंतर लगेच भाजून असे स्टोअर करून ठेवल्यामुळे ते खराब होत नाहीत. आणि त्याच्या खालच्या डब्यामध्ये मी साखर ठेवलेली आहे. साखर घेण्यासाठी एक असा कंटेनर मी ठेवलेला आहे. साखरेमध्ये अशा प्रकारे लवंग सुद्धा मी टाकून ठेवलेले आहेत, जेणेकरून त्याच्यामध्ये मुंग्या किंवा किडे होऊ नयेत म्हणून थोडीशी मी काळजी घेतलेली आहे. शक्यतो मुंग्या वगैरे काही होत नाहीत, पण आपण काळजी घेतलेली कधीही चांगलंच, त्यामुळे मी असे लवंग त्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. रॅकच्या साईडला एक पिंपा आहे जो कुठेच व्यवस्थित सेट होत नाही, म्हणून त्याला इथे ठेवण्यासाठी जागा केलेली आहे. तर या पिंपामध्ये माझी बरीच भांडी बसलेली आहेत. जास्त करून मला ही भांडी रोज लागत नाहीत, फक्त गेस्ट वगैरे कोणी आलं तरच लागतात. त्याच्यावरती एक डब्बा आहे, त्यामध्ये सगळं खाऊचं सामान मी ठेवलेलं आहे, जे काही एक्स्ट्राचं स्वीट्स वगैरे असतं ते. आणि त्याच्यावर एक मोठी परात आहे माझ्याकडे, ती ठेवण्यासाठी कुठंच जागा नाहीये, ती कुठंच अशी सेट होत नाहीये. खूप मोठी असल्यामुळे कुठं बसत पण नाहीये ती, त्यामुळे तिला मी अशी तिथे ठेवून दिलेली आहे आणि पीठ मळताना ती घ्यायला मला सोपं पडतं. त्याच्याच वरती अशा प्रकारचं वॉल हँगिंग मी बनवलेलं आहे. त्याच्यावर किचन असं लिहिलेलं आहे. हँड पेंटेडच आहे हे सुद्धा. किचनची शोभा अजूनच वाढवतं. त्यानंतर नेक्स्ट सुरू होतं किचनचा काउंटर टॉप किंवा किचन ओटा. त्याच्यावर फूड प्रोसेसर मी ठेवलेला आहे आणि ते कनेक्ट करण्यासाठी वरतीच जागा आहे. त्याच्याच वरती जेवण बनवल्यानंतर गरम भांडे ठेवण्यासाठीचे स्टँड्स आहेत, ते इथे असे हुक लावून मी ठेवलेले आहेत. ते पटकन मला घेता येतील अशा प्रकारे मी ते लावलेले आहेत. किचनला अशा प्रकारे LED लाइटिंग्स मी केलेल्या आहेत. हे ऑनलाईनच मी मागवलेले आहेत. याची लिंक मी तुम्हाला शेअर करेनच. यामुळे किचन जास्तच प्रकाशित दिसतं. शेजारीच एक पॉट आहे, त्याला थोडा कलर केलेला आहे. त्याचा यूज ग्रीन टीचे सॅचेट्स ठेवण्यासाठी मी केलेला आहे.
त्याच्याच बाजूला 2 टियर स्टीलचं एक रॅक आहे, तेही मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर ती सुद्धा मी शेअर करेन. त्याच्यावर रोजच्या वापरातील स्वयंपाक करताना लागणाऱ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, जसं की चहासाठी लागणारी साखर, चहा पावडर वगैरे, इलायची, हे सगळं ठेवलेलं आहे. थोडीशी ग्रीनरी म्हणून एक मनी प्लांट पण ठेवला आहे आणि मागेच एक कंटेनर आहे, त्याला मी कलर केलेला आहे. त्यामध्ये रबर बँड्स ठेवलेले आहेत. पॅकेजिंग वगैरे करण्यासाठी ते मला सारखे लागत असतात. खालचा जो रो आहे त्यामध्ये मसाला, मीठ आणि तुपाचा एक डब्बा आहे. ते तूप मी पराठा वगैरेला लावण्यासाठी वापरते, त्यामुळे ते मी त्याला इथे वरती सेपरेटच ठेवलेलं आहे. उपवास आणि देवासाठी लागणारं तूप एका वेगळ्या कंटेनरमध्ये मी दुसरीकडे ठेवलेलं आहे. हे पीनट बटरचे काचेचे डबे आहेत, तर त्या झाकणांना मी असा कलर करून वेगळ्या प्रकारचा लुक देऊन त्यांना वापरात मी आणलेला आहे. चमचे वगैरे ठेवण्यासाठी अशा प्रकारे हँड पेंटेड स्टँड पण बनवलेले आहेत. त्यातलाच एकामध्ये चाकू, लायटर वगैरे ठेवलेला आहे आणि दुसऱ्या कंटेनरमध्ये स्ट्रॉ, चमचे असं ठेवलेलं आहे. आधी हे सगळं एकाच कंटेनरमध्ये मी ठेवत होते, पण खूप गर्दी व्हायची आणि घ्यायला पण खूप अडचण व्हायची. या कॉर्नरच्या बरोबर वरतीच मी अशा प्रकारचे 2 रॅक्स लावलेले आहेत. हे रॅक्स मी ऑनलाईनच परचेस केलेले आहेत. त्याच्यावर ड्रायफ्रूट्स, सीड्स असं सगळं मला रोज लागणारं सामान मी ठेवलेलं आहे. मला हे सगळं घ्यायला सोपं पडतं आणि त्याच रॅकला खाली अशा प्रकारचे हुक्स आहेत, त्याचा सुद्धा मी वापर पुरेपूर केलेला आहे. तर त्याच्यावर चहासाठीचे 2 कप, कॉफीचे 2 आणि ग्रीन टीचे 2 असे वेगवेगळ्या प्रकारचे कप मी अडकवलेले आहेत. त्यानंतर हा आहे माझा गॅस, जो की ऑरेंज या कंपनीचा आहे. गॅसच्याच पुढे मी अशा प्रकारचे क्लोथ नेहमी वापरते, जेणेकरून व्यवस्थितपणा दिसतो आणि भाज्या धुतल्यानंतर या क्लोथवरच मी ठेवते. ही सवय मला माझ्या आईकडून लागलेली आहे आणि ती मी अजून पण फॉलो करते. एक व्यवस्थितपणा दिसतो आपल्या किचनमध्ये यामुळे. काउंटर टॉपच्या खाली अशा प्रकारे सिलेंडर मी कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्या खाली सुद्धा व्हील्सचं एक स्टँड ठेवलेलं आहे, जेणेकरून मला ते सरकवून झाडण्यासाठी सोपं पडतं. शेजारीच अशा प्रकारचे एक कॅबिनेट कारपेंटरकडून मी बनवून घेतलेलं आहे. माझं किचन हे नॉन मॉड्युलर असल्यामुळे याचा मला खूपच यूज झालेला आहे. तर त्याच्याच वरती मी अशा प्रकारे प्रेशर कुकर, स्टीमर वगैरे सगळं ठेवलेलं आहे. या जागेचा पण चांगला वापर मला झालेला आहे. नेक्स्ट कॅबिनेट्समध्ये बघूयात. या कॅबिनेटमध्ये मी माझ्या खूप कमी वापरामध्ये येणाऱ्या वस्तू ज्या कधीतरीच मला लागतात आणि त्याच्यावरती धूळ बसून त्या खराब होऊ नयेत म्हणून याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलेल्या आहे. फूड प्रोसेसरची काही भांडी आहेत, सिरॅमिकची थोडीशी क्रॉकरी, हॉट वॉटर थर्मास, खलबत्ता, सर्विंग बॉल्स वगैरे असं याच्यामध्ये मी स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि एक मोठा कुकरचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये मी काही वस्तू, काचेच्या वस्तू आहेत माझ्याकडे, त्या फुटू नयेत म्हणून त्या असं जपून ठेवलेला आहे. अचानक कोणी गेस्ट वगैरे आलं तर ग्लासचा आणि कपचा एक सेट पण इथेच मी ठेवलेला आहे, मला पटकन सापडावा म्हणून. शेजारीच एक मोठं ऑइलचं कंटेनर आहे, त्याच्या खाली सुद्धा अशा प्रकारे पेपर्स मी टाकलेले आहेत, ते खराब होऊ नये म्हणून. या स्टोरेजमध्ये माझं बरंच सामान बसलेलं आहे. आणि शेजारी अजून एक स्टोरेज आहे. यामध्ये एका बास्केटमध्ये किचनचे एक्स्ट्राचे नॅपकिन्स, हँड टॉवेल्स आहेत, ते स्वच्छ करून मी स्टोअर करून ठेवलेले आहे. त्याच्याच खालच्या एका बास्केटमध्ये एक्स्ट्राची ग्रोसरी स्टोअर करून ठेवलेली आहे. आणि तुपाचे वेगवेगळे कंटेनर्स आहेत. उपवासासाठी लागणारं तूप आहे, ब्राह्मी तूप आहे, देवासाठी लागणारा तुपाचा वेगळा डब्बा आहे. आणि ग्रीन टीचे काही 2-3 प्रकार आहेत, जे आधीमध्ये मी कधीतरी यूज करत असते. सो ते सुद्धा इथे व्यवस्थित मी ठेवलेले आहेत. आणि न्यूजपेपर प्रत्येकच कप्प्यांमध्ये मी अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. थोडासा खराब झाला की ते वेळच्या वेळी मी ती चेंज करत असते, ज्याच्यामुळे थोडंसं ऑर्गनाइज दिसतात सगळ्या गोष्टी आणि स्वच्छ सुद्धा राहतात. अशी न्यूजपेपर टाकल्यामुळे सारखं पुसण्याची सुद्धा गरज पडत नाही. किचन काउंटर टॉपच्या खालीच बरोबर अशा प्रकारे रनर नेहमीच टाकलेला असतो, जिथे उभा राहून मी जेवण बनवते. आता थंडी आहे, त्यामुळे पायांना थंड लागू नये खालचा फ्लोअर, त्यामुळे अशा प्रकारे रनर टाकलेला असतो आणि पायांनाही थोडासा आराम मिळतो. गॅसच्या शेजारी थोडीशी जागा शिल्लक राहते, तिथे मी भाज्या कटिंग करणं, चपाती करणं अशी कामं करते. तर शेजारीच वॉश बेसिन आहे, इथेच मला भांडी घासावी लागतात. सेपरेट अशी ड्राय बाल्कनी माझ्या किचनला नाहीये. जेव्हा माझं जेवण बनवायचं काम होतं त्यानंतर इथे भांड्यांची रॅक मी ठेवते. तर माझ्या वॉश बेसिनजवळ अशा प्रकारचे 2 नळ आहेत. एक आरो वॉटरसाठी आहे आणि दुसऱ्याला रेग्युलर टॅप वॉटर येतं. शेजारीच पाण्याचा माठ ठेवलेला आहे एका स्टँडवर. आणि वॉश बेसिनच्याच बरोबर वरती एक ऑर्गनायझर मी लावलेला आहे. ते मी ऑनलाईनच मागवलेलं आहे, त्याची क्वालिटी पण चांगली आहे.
यामध्ये मी डिशवॉश लिक्विड, स्क्रबर आणि एक लाईव्ह प्लांट ठेवलेला आहे. सोबतच एक हँडवॉशसुद्धा ठेवलेला आहे. जेव्हा माझे हात तेलकट असतात तेव्हा इथल्या इथेच मी पटकन हँडवॉश करू शकते. आणि किचनच्या शेजारी ड्रायिंग एरिया आहे, तर तिथे थोडीशी जागा शिल्लक होती. त्या जागेचा सुद्धा मी थोडासा वापर करायचं ठरवलं आणि अशा प्रकारे जे काही अप्लायन्सेस आहेत ते ठेवलेले आहेत. मी त्याच्यासाठी थोडीशी जागा क्रिएट केलेली आहे. तिथे OTG ठेवलेला आहे, त्याच्यावर पण अशा प्रकारे कवर टाकून घेतलेला आहे धूळ बसू नये म्हणून. तिथे एक लाईव्ह प्लांट ॲड केलेला आहे. एका पॉटमध्ये खडा मीठ ठेवलेला आहे, फरशी पुसण्यासाठी त्याचा मी वापर करते. आणि वरती माझ्या आवडीचे 2 मग पण ठेवलेले आहे. शेजारीच एक इलेक्ट्रिक केटल आहे, ती पण इथे ठेवून घेतलेली आहे. आणि सँडविच मेकरसुद्धा इथे थोडासा ॲडजस्ट झालेला आहे. यामुळे ह्या कॉर्नरला एक वेगळाच लुक तयार झालेला आहे. ड्रायिंग एरियाचा हा कॉर्नर दिसायला सुद्धा छान दिसतोय. इथे वॉशिंग मशीनचं सुद्धा सेपरेट कनेक्शन आहे. किचनला अशी एक विंडो आहे. विंडोमध्ये अशा प्रकारे मी एक एक्झॉस्ट फॅन लावून घेतलेला आहे. जेव्हा मी भाज्यांना फोडणी वगैरे देते ना, त्यावेळेस हा मी फॅन सुरू करते न चुकता. त्याचा भरपूर मला यूज होतो. आणि ही आहे माझी वॉशिंग मशीन. युटिलिटी एरिया किचनलाच कनेक्टेड असल्यामुळे वॉशिंग मशीनचं कनेक्शनसुद्धा इथंच आहे. मशीनवर फक्त फॅब्रिक लिक्विड मी इथं ठेवलेलं आहे, बाकी कोणतंही ओझं मशीनवर ठेवलेलं नाही आहे. ही सॅमसंग कंपनीची 6 kgची कॅपॅसिटी असलेली मशीन आहे. आणि बरोबर मशीनच्या अपोजिट साईडला अशा प्रकारे वायपर आणि बॉटल वॉश करण्याचे ब्रशेस जे असतात ते मी हँग केलेले आहेत व्यवस्थित, म्हणजे मला ते घ्यायला सोपे पडतात. आणि इथेच एक शेजारीच हुक लावून मी हात पुसण्यासाठीचं नॅपकिन लावलेला आहे. अशा प्रकारे माझा काउंटर टॉपचा पूर्ण लुक दिसतो. त्यानंतर आपण येऊया डायनिंग एरियामध्ये. तर किचनमधून डायनिंग एरिया काहीसा असा दिसतो. बरोबर समोर स्पेसिफिक असा डायनिंग एरिया माझ्या घराला नाही आहे. डायनिंग एरियावर मी जास्त काही ठेवले नाही, जस्ट एक लाईव्ह प्लांट ठेवलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, तिथे बसून कधी अचानक भूक लागली तर खाण्यासाठी. आणि फ्रूट बास्केट ठेवलेले आहे. इथे डायनिंग टेबलवर बसून जेवण तर केलंच जातं, पण इतर वेळी माझं यूट्यूबचं काही एडिटिंग असतं तर ते मी इथे बसूनच करते. आणि हा व्हिडिओसुद्धा मी इथे बसूनच एडिटिंग केलेला आहे. अशा प्रकारे डायनिंगचा पूर्ण लुक दिसतो. तर डायनिंग एरियामधून किचन काहीसं असं दिसतं. छोट्याच एरियामध्ये छानपैकी किचन सजवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि माझं किचन नेहमी स्वच्छ ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न मी करत असते. तर तुम्हाला कसं वाटलं माझं किचनमध्ये केलेले ऑर्गनायझेशन आणि किचनमधल्या काही टिप्स, हे सगळं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि काही प्रश्न असतील तुम्हाला तर कमेंटमध्ये विचारायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. धन्यवाद.